हॅलो फ्रेंड्स, चमचमीत रेसिपीज या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण काश्मीरी दम आलू याची रेसिपी पाहणार आहोत. पण व्हिडिओ पाहण्याआधी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एका पॅनमध्ये काही खडे मसाले ॲड केलेले आहेत. त्याच्यामध्ये बडीशोप, 1 चमचा शहाजिरे, लहान विलायची, मोठी विलायची, लवंग, मिरे ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी त्याला हलकंसं भाजून मिक्सरमधून ग्राइंड करून त्याची एक पावडर करून घेतलेली आहे. चला तर मग आपण पुढच्या स्टेपला वळूया. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. ते दही व्यवस्थित 4 ते 5 मिनिट फेटून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत फेटून घ्यायचे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट ॲड केलेलं आहे आणि हे दोन्ही आपल्याला एकजीव होईपर्यंत परत एकदा फेटून घ्यायचे. दही फ्रीजमधलं वापरायचं नाही आहे आपल्याला. दही एकदम नॉर्मल रूम टेम्परेचर असलेलं वापरायचं आहे आणि आंबट दही अजिबात घ्यायचं नाही आहे. थोडं गोडसर असलेलं बेस्ट राहील. त्यानंतर मी इथे काही बेबी पोटॅटो घेतलेले आहेत. बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध होतात आणि या रेसिपीसाठी आपल्याला बेबी पोटॅटोज घ्यायचे आहेत. हे लहान आकारामध्ये असतात एकदम आणि याला शिजवायची किंवा उकडायची गरज नाही आहे. इथे कढईमध्ये मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला मध्यम आचेवर तळून घ्यायचे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आहे जेणेकरून बटाटे आतपर्यंत तळून निघतील. तुम्ही बघू शकता हळूहळू बटाट्याचा कलर चेंज होत आहे गोल्डन साईडला. आपल्याला याला पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. परफेक्ट इतकंच तळून घ्यायचे. त्याच्यानंतर हे आपण एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेऊया जेणेकरून टिश्यू एक्स्ट्रा ऑइल ॲब्सॉर्ब करून घेईल. त्यानंतर बटाटे थंड झाल्यानंतर एका फोकच्या सहाय्याने आपण याला होल्स पाडून घ्यायचे जेणेकरून आपण जेव्हा ग्रेव्हीमध्ये बटाटे टाकू तेव्हा ग्रेव्हीचा फ्लेवर आतपर्यंत उतरेल आणि बटाटे फिकी फिकी वाटणार नाहीत. सगळ्या बटाट्यांना होल करून झालेला आहे. तरी ते त्याच कढईमध्ये मी जितकं ग्रेव्ही करण्यासाठी लागेल तितकं तेल ठेवलेलं आहे. बाकीचं तेल काढून घेतलेलं आहे आणि तेल हलकंसं कोमट असताना मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे आणि मगाशी आपण जे दही फेटून घेतलं होतं आपल्याला ते पण ॲड करायचं आहे आणि मगाशी जे मिक्सरमध्ये मसाले ग्राइंड करून घेतले होते ते ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दही ॲड करायचं आहे. मी परत सांगते, दही आंबट घ्यायचं नाही आहे. दही अजिबात शिळं किंवा आंबट घ्यायचं नाही आहे आणि रूम टेम्परेचरवरती म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला असेलच दही यूज करायचे. फ्रीजमधलं दही यूज करायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर मग आपण जे काही मेहनत केलेली आहे ती सगळी पाण्यात जाईल. बस इतकंच ॲड करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला काही ॲड करायचं नाही आहे. या रेसिपीची स्पेशालिटी अशी आहे, याच्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण याच्यापैकी काहीही घालावं लागत नाही. त्याच्यानंतर मी एक 10 ते 12 काजू कोमट पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटासाठी भिजवून ठेवलेले होते. त्यानंतर मिक्सरमधून ग्राइंड करून त्याची पेस्ट मी ग्रेव्हीमध्ये ॲड केलेली आहे. चांगलं मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची. आपण जेव्हा दही ॲड करतो तेव्हा तेलाचे टेम्परेचर फक्त कोमट असायला हवं आहे. आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे जेणेकरून कढईला चिकटणार नाही मसाला आणि जळून जाणार नाही. तर आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. परत एकजीव करून घ्यायचे आपल्याला. 3 ते 4 मिनटं झाली की त्याच्यानंतर आपल्याला बटाटे टाकायचे जे आपण तळून घेतले होते. बटाटे टाकल्यानंतर 1-2 ते 3 मिनटानंतर आपल्याला पाणी ॲड करायचे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे घट्ट ठेवायची का पातळ ठेवायचे.
मी 1 वाटी पाणी ॲड करणार आहे आता याच्यामध्ये आणि एक 10 ते 15 मिनटासाठी कव्हर करून शिजवणार आहे मंद आचेवरती. 10 ते 15 मिनिट झालेली आहेत. आपण एकदा चेक करून घेऊया बटाटे शिजलेत की नाही ते. तुम्ही बघू शकता, परफेक्ट बटाटे मस्तपणे शिजलेले आहेत. अशा प्रकारे आपली दम आलू रेसिपी तयार आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की कळवा. थँक्यू सो मच.